हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू डी एस ट्युटोरियल. यामध्ये आज आपण पजल एक्झाम्पल बघणार आहोत. इथे बघा, 2 आहे 4 आहे आणि 20. यामध्ये काहीच डिफरन्स नाही. आता हे एक्झाम्पल सॉल्व कसं करायचं तर बघा. सगळ्यात पहिले 2 चा स्क्वेअर आपण घेऊ आणि देन 4 चा स्क्वेअर. 2 चा स्क्वेअर येते 4 आणि 4 चा स्क्वेअर येते 16. आणि ह्या दोन याची ॲडिशन केली तर आन्सर येते 20. ते इथे आहे. तसंच आपल्याला बाकीचे पण सॉल्व करायचे. तसंच आपण 3 चा स्क्वेअर घेऊ आणि 9 चा स्क्वेअर घेऊ. 3 चा स्क्वेअर येते 9 आणि 9 चा स्क्वेअर येते 81. ह्या दोघांची ॲडिशन केली तर आन्सर येते 90. ठीक आहे. आणि थर्ड एक्झाम्पलमध्ये 1 चा स्क्वेअर प्लस 5 चा स्क्वेअर इक्वल टू 1 प्लस 25. तर इथे आपले आन्सर आहे 26. ठीक आहे.